फळांचा राजा आंबा, तसाच थंड पदार्थाचा राजा म्हणजे फालुदा. आज आपण करणार आहोत मँगो फालुदा. मँगो फालुदा करण्यासाठी पहिल्यांदा आपण काय करणार आहोत की मी शेव घेतलेली आहे. मी फक्त काय केलं, मोठमोठ्या शेव होत्या त्याच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. थोडंसं पाणी उकळवून घेऊया आणि मग त्याच्यामध्ये आपण ज्या ह्या कट केलेल्या शेवा आहेत त्या सगळ्या शेवया त्याच्यामध्ये घालायच्या आहेत. पाण्याला बॉईल आलेलं आहे. थोडंसं अगदी चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता ह्या ज्या शेवया आहेत त्या आपल्याला त्याच्यामध्ये घालायच्या आहेत. त्या लगेच शिजतात, त्याला वेळ लागत नाही. ह्या मोठ्या बाउलमध्ये मी छोटी वाटी साखर घातलेली आहे पाण्यामध्ये आणि शिवाय बर्फ घातलेला आहे. साखर आपण विरघळवून घ्यायची आहे. त्याची झालेलं आहे, थोडी ती अजून राहिली आहे, ती विरघळेल. गॅस बंद करायचा लगेच आणि लगेच ह्या ज्या शेवया आहेत त्या आपल्याला या थंड पाण्यामध्ये घालायच्या. तुम्ही पाहू शकाल की ही प्रोसेस केल्यामुळे ह्या ज्या शेवया आहेत ना त्या अजिबात चिकटलेल्या नाही आहेत आणि वेगळ्या अगदी छान झाल्यात. आपण थोडीशी साखर घातल्यामुळे काय होतं माहिती आहे, त्याला एक तो फ्लेवर चांगला येतो. त्याच्यामुळे साखरेचा थोडासा सिरप घातला तरी चालू शकतं. आता ह्या बाजूला ठेवूया आणि फालुद्याची पूर्ण प्रोसेस करायला घेऊया. मी इथे मँगोचे पीसेस कापून घेतलेले आहेत छोटे छोटे. इथे मँगोचा पल्प तयार करून घेतलेला आहे. फक्त आंब्याच्या फोडी मिक्सरमधनं काढलेल्या आहेत आणि जे नॅचरल त्याचा गोडवा आहे तसाच ठेवलेला आहे. इथे दोन प्रकारचे मी बर्फ तयार करून घेतलेत. एकामध्ये पुदिना घातलेला आहे आणि एकामध्ये मँगोचा पल्प घातलेला आहे. आता आपण डिरेक्टली चालू करूया की कसा फालुदा आपल्याला अरेंज करायचा आहे. मी एक घेणार आहे पुदिनाचा बर्फ, पुदिना आणि मँगोचा क्यूब. मी इथे रोज सिरप घेतलेला आहे ते याच्यामध्ये पोर करूया. मी इथे सब्जा भिजवून घेतलेला आहे. फक्त इतकंच केलं आहे, सब्जा भिजवताना तो मी साखरेच्या पाण्यात भिजवला आहे म्हणजे त्याचा फ्लेवर छान लागतो. एक लेअर सब्जाचा. शेवया घ्यायच्यात जे आपण तयार करून घेतल्यात त्या आता त्याच्यावर घालूया. आता आपण घेणार आहोत मँगो पल्प. मँगो पल्प भरपूर भरायचा त्याच्यामध्ये. आता घ्यायचं आहे आईस्क्रीम. आईस्क्रीमचा स्कूप घ्यायचा आहे. इथे व्हॅनिला आईस्क्रीम घेतलेला आहे. इथे मी आंब्याचे तुकडे करून घेतले होते ते आंब्याचे तुकडे घ्यायचे आणि आता मिक्स ड्रायफ्रुट्स सगळे मस्त किसून घेतलेत ते फक्त डेकोरेशनला आपल्याला वरती ठेवायचे आहेत. एक आंब्याची फोड, चेरी ऑन द टॉप आणि अशा प्रकारे मँगो फालुदा तयार आहे. मस्त एन्जॉय करा. तुम्हाला घरी करून पाहायचाच आहे कारण हा सगळ्यांनाच आवडणारा पदार्थ आहे. पण करून पाहिल्यानंतर आम्हाला कळवायला मात्र विसरू नका की हा फालुदा तुम्हाला आवडला आहे की नाही. त्यामुळे काय करायचं आहे, रुचकर मेजवानी हा आमचा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे आणि त्यावरतीच कमेंट करायचं आहे. आज इथेच रजा घेतो. पुन्हा भेटूया पुढच्या भागात.